एजस फेडरल लाईफ इन्शुरन्स सादर करत आहे फॉरगॉटन जेम्स ऑफ इंडियन क्रिकेट. मी द्वारकानाथ संजगिरी तुमचं स्वागत करतो. माझ्या लहानपणी सर गारफील्ड सोबर्स हा आमचा देव होता. त्यानंतर मी 40-50 वर्ष क्रिकेट पाहिलं, पण तो देव काही बदललेला नाही. अनेक मोठमोठे बॅट्समन पाहिले, अनेक ऑलराऊंडर्स पाहिले, जॅक कॅलिस सुद्धा पाहिला, तरी सुद्धा मला सर गारफील्ड सोबर्स हा ग्रेटेस्ट ऑलराऊंडर वाटतो. बाकीचे जे कोणी आहेत ना ते त्याच्या कमरेखालचे असं माझं मत आहे. अर्थात ह्याच्यात जेवढं प्रेम आहे तेवढी बुद्धिमत्ता सुद्धा आहे. म्हणजे मी बुद्धीचा विचार करून हे तुम्हाला सांगतोय, कारण तशी पर्सनॅलिटी झालीच नाही. ते जे प्रेम होतं त्यावेळेचं ते प्रेम आजही सर गारफील्ड सोबर्सवर आहे. पण गंमत अशी होती की त्यावेळेला कुठलाही खेळाडू आला आणि तो जर सोबर्ससारखी थोडी डावखुरी वेगवान गोलंदाजी करत असेल, फिरकी गोलंदाजी करत असेल, बॅटिंग करत असेल किंवा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करत असेल ना, तर आम्ही त्याला दुसरा सोबर्स म्हणायचो किंवा पुअर मॅन सोबर्स असं त्याचं वर्णन केलं जायचं. असा एक क्रिकेटपटू आमच्या लहानपणी होता ज्याचं वर्णन पुअर मॅन सोबर्स असं केलं गेलं. आणि तो क्रिकेटपटू होता रुसी सुरती. आक्रमक असा तो फलंदाज होता, डावखुरा. लेफ्ट आर्म थोडी वेगवान गोलंदाजी टाकायचा, मग तो स्पिन सुद्धा टाकू शकायचा. आणि सगळ्यात महत्वाची बाब म्हणजे तो उत्कृष्ट क्षेत्ररक्षक होता. आणि तो अशा काळात उत्कृष्ट क्षेत्ररक्षक होता की ज्या काळामध्ये भारतीय संघाचं क्षेत्ररक्षणावर फारसं लक्ष नसायचं. म्हणजे बऱ्याच फलंदाजांनी आणि गोलंदाजांनी क्षेत्ररक्षणाची कला ही ऑप्शनला टाकलेली असायची. थ्रो नीट नसायचे, धावणं नीट नसायचं, बऱ्याच गोष्टी क्षेत्ररक्षणाच्या त्यावेळेला चांगल्या नसायच्या. म्हणजे असं म्हणतात की स्लिपचे फिल्डर जर बॉल मधून गेला तर फक्त मागे वळून पाहायचे की कोण आणायला जाणार, तू कमी. असा तो काळ होता. आणि अशा काळामध्ये रुसी सुरती हा उत्कृष्ट क्षेत्ररक्षक होता. म्हणजे तो वेगात चेंडूच्या मागे पळायचा, त्याचा थ्रो लेझर सारखा थ्रो असायचा. म्हणजे एरवी ज्यांचे थ्रो असे मरत मरत पोचायचे किंवा ज्या जागी पोचायला पाहिजे त्या जागी पोचत नव्हते, त्या काळात त्याचा थ्रो हा लेझर थ्रो होता. बरं, तो आउटफील्डला सुद्धा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करायचा आणि तो क्लोजिंगला सुद्धा उत्कृष्ट क्षेत्ररक्षण करायचा. म्हणजे खऱ्या अर्थाने तो एक अष्टपैलू खेळाडू होता. आजच्या काळात त्याचं सोनं झालं असतं. T20च्या काळामध्ये साधा अष्टपैलू खेळाडू सुद्धा मोठा होऊन जातो, त्याचा बँक बॅलन्स भरतं, गब्बर होऊन जातो. रुसी सुरती सारखा खेळाडू आज T20च्या काळामध्ये खूप मोठा क्रिकेटपटू झाला असता. रुसी सुरती हा पारसी क्रिकेटपटू होता. आजच्या काळामध्ये पारसी क्रिकेटपटू आता राहिलेले नाहीत. फरुख इंजिनियर हा बहुधा शेवटचा पारसी क्रिकेटपटू. त्यानंतर भारतासाठी कोणी पारसी क्रिकेटपटू खेळला नाही. पण तो जो काळ होता त्या काळामध्ये अनेक पारसी क्रिकेटपटू भारतासाठी खेळत. म्हणजे एका टीममध्ये एकाच वेळेला पॉली उमरीगर, फरुख इंजिनियर, नरी कॉन्ट्रॅक्टर आणि रुसी सुरती खेळलेले आहे. इतकं डॉमिनेशन पारशांचं त्यावेळेला होतं. रुसी सुरतीचा जन्म हा सुरतचा. वयाच्या 11व्या वर्षी तो मुंबईत आला आणि मुंबईत क्रिकेट खेळायला लागला. त्यावेळेला नरी कॉन्ट्रॅक्टरने असं म्हटलं होतं, ही वॉज ऑलरेडी अ ब्रिलियंट ऑलराऊंडर. म्हणजे मुंबईमध्ये शालेय क्रिकेटमध्ये तो ते क्रिकेट गाजवायला लागला. नंतर अर्थातच तो रणजी ट्रॉफी खेळला. तो रणजी ट्रॉफी 2 संघांसाठी खेळला, एक गुजरात आणि मग राजस्थान. 1959 साली जेव्हा गुजरातसाठी तो खेळला त्यावेळेला त्याने 256 नाबाद धावा केल्या. आणि त्या धावा इतक्या गाजल्या की त्या धावांचे पडसाद इंग्लंडमध्ये उमटले. आणि हॅझलिंग्टन नावाचा जो एक इंग्लंडमधला क्लब आहे त्या क्लबने रुसी सुरतीला कॉन्टॅक्ट केला आणि 3 वर्ष त्यांचं कॉन्ट्रॅक्ट या क्लब बरोबर होतं. आणि रुसी सुरतीने त्या क्लबसाठी बरंच काही केलं. त्या 3 वर्षात त्यांनी 2000च्या आसपास धावा केल्या, 193 विकेट्स घेतल्या आणि त्यांना जिंकून दिलं. त्यामुळे तो क्लब रुसी सुरतीच्या बाबतीत कायम ऋणी राहिला. ही 1959ची गोष्ट. 1960 साली पाकिस्तानचा संघ भारतात आला आणि मुंबईच्या कसोटीत रुसी सुरतीला संधी मिळाली.
काही चमकला नाही, फारसा मोठा परफॉर्मन्स झाला नाही. पण पुढच्या कसोटीत त्याला 1 डाऊन पाठवलं 3ऱ्या क्रमांकावर आणि तो 64 धावा करून गेला. यार, why does everyone keep talking about the future? इतना डरते क्यों है लोग फ्यूचर से? टीचर ने बोला मैथ्स नहीं पढ़ोगे तो फ्यूचर कैसे बनाओगे? फ्रेंड्स कहते हैं हाइट शॉट मतलब नो फ्यूचर. फ्यूचर हाइट देख के आता है क्या? एनीवे, आई डिसाइडेड आई राइट विथ माई लेफ्ट बट आई विल बी अ राइट हैंडेड बैट्समैन. सबने बोला लेफ्टी रहे, फ्यूचर मत बिगाड़. पण मला हाच स्टान्स आवडतो. ग्रिप तो सही रहा, स्ट्रेट ड्राइव भी सही लगा, and I will get better at it. I will practice and practice and practice. I am not afraid of the future. Don't fear the future. Prepare for it. With a range of life insurance plans from AGS Federal Life Insurance. त्यानंतर भारतीय संघ ज्या वेळेला 1962 साली वेस्ट इंडिजमध्ये गेला त्यावेळेला त्या संघात रुसी सुरती होता. आणि पुन्हा एकदा नरी कॉन्ट्रॅक्टर असं म्हणतो की ही वॉज कॅप्टन्स डिलाइट. त्याचं महत्वाचं कारण की तो आपलं सर्वस्व संघाला द्यायचा. ज्या वेळेला नरी कॉन्ट्रॅक्टरच्या डोक्याला बॉल लागला आणि तो अक्षरशः मरणातून वाचला त्यावेळेला ती वेगवान गोलंदाजी खेळायला कोण पुढे जाणार हा प्रश्न होता. त्यावेळेला त्यांनी स्वतःहून सांगितलं की मी 3ऱ्या क्रमांकावर फलंदाजी करतो. इतकंच नाही तर वेस्ट इंडियन जे गोलंदाज होते किंवा वेस्ट इंडियन क्रिकेटपटू होते ते सुद्धा फक्त बॉलचा वापर करत नसत तर आपल्या जिभेचा सुद्धा वापर करत असत. त्यांची जीभ सुद्धा तिखट असायची आणि बरेचसे भारतीय क्रिकेटपटू दबलेले असायचे. ते त्यांच्या जिभेच्या तिखटपणाला उत्तर द्यायचे नाहीत. त्याला रुसी सुरती हा एक खेळाडू होता की जो त्या तिखटपणाला सुद्धा उत्तर द्यायचा. त्या तिखटपणाला उत्तर देणं म्हणजे बाउन्सर्स आपल्या अंगावर घेणं असं होतं. कारण गोलंदाज राग नुसता शब्दातून काढत नाहीत तर गोलंदाज राग हा त्यांच्या गोलंदाजीतून सुद्धा काढतात. आणि हॉल, किंग, सोबर सारखी जी मंडळी होती ती अत्यंत वेगात चेंडू टाकू शकत होती, वेगात बाउन्सर टाकू शकत होती. त्यावेळेला बाउन्सरवर कुठलंही नियंत्रण नव्हतं, काहीच नव्हतं. ओव्हरला 5-5 बाउन्सर सुद्धा ते टाकू शकत. अशा काळामध्ये वेगवान गोलंदाजांना प्रत्युत्तर देणं अगदी शाब्दिक सुद्धा ही सोपी गोष्ट नव्हती, जी गोष्ट रुसी सुरतीने केली. अर्थात रुसी सुरती हा भारतीय संघात त्यावेळेला एक फिट असा बसला नाही, कारण भारतीय संघात तशा प्रकारचे किंवा याला आपण ऑलराऊंडर्स म्हणू असे अनेक ऑलराऊंडर्स होते. सलीम दुरानी होता, अत्यंत दर्जेदार एका वेगळ्या दर्जाचा क्रिकेटपटू. चंदू बोर्डे होता, बापू नाडकर्णी होता. आणि ही सगळी मंडळी असल्यामुळे एका संघात संधी मिळण्यासाठी त्याला खूप लढायला लागलं. जरा परफॉर्मन्स खाली गेला की दुसरा संघात यायचा. असं बराच वेळेला रुसी सुरतीच्या बाबतीत झालं. पण रुसी सुरतीचा सर्वात सुवर्ण काळ म्हणजे 1968चा ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड दौरा, ज्याला आयुष्यातला पर्पल पॅच म्हणतो ना, तो पर्पल पॅच. त्या पर्पल पॅचने त्याची करिअर बदलली. 20 वर्षानंतर भारतीय संघ ऑस्ट्रेलियात जात होता. ऑस्ट्रेलियन विकेट्स कशा असतात ह्याबद्दल फक्त ऐकलं होतं, त्याचा अनुभव कुणालाही नव्हता. त्या किती बाउन्सी असतात, तिथे वेगवान गोलंदाज किती वेगात टाकतात, कसा बाउन्स येतो याची कुणालाही कल्पना नव्हती. अशा वेळेला तो तिथे गेला आणि ॲडलेडच्या पहिल्याच टेस्टमध्ये त्याने 2 अर्धशतकं ठोकली. लक्षात घ्या, पहिल्यांदा तो त्या दौऱ्यावर जात आहे. त्याच्या आधी त्याची मोठी खेळी कुठली नाही आहे आणि तरीसुद्धा त्याने 2 अर्धशतकं ठोकले. त्याची पुढची जी कसोटी होती ती खरोखरच त्याची कसोटी घेणारी कसोटी होती, मेलबर्नची कसोटी. या मेलबर्नच्या खेळपट्टीवर अख्खा संघ पतौडीला सांगत होता की अरे आपण बॅटिंग घेऊया, नको ऑस्ट्रेलियाला बॅटिंग देऊया. पण का कोणास ठाऊक पतौडीला काय वाटलं देव जाणे, त्यांनी बॅटिंग घेतली आणि भारताचा 5-25 असा धुव्वा उडाला होता. अर्थात एक गोष्ट मानायला पाहिजे की पतौडीच फक्त त्या कसोटीत उत्कृष्टपणे पहिल्या डावात खेळला. त्याने 75 धावा काढल्या,
आणि दुसऱ्या डावात 85 धावा काढल्या आणि त्या एका पायावर काढल्या. दुसऱ्या डावात मग अर्थातच अजित वाडेकरनी सुद्धा 99 धावा केल्या. पण पहिला डाव अत्यंत क्रुशियल असा डाव होता. त्यावेळेला 7 बाद 72 वर पतौडी बरोबर ऋषी सुरती आला आणि ऋषी सुरती लढला. एका बाजूला पतौडी आक्रमण करत होता आणि दुसऱ्या बाजूला ऋषी सुरतीने खऱ्या अर्थाने आपली ढाल चालवली, आपल्या शरीराचा कोट केला असं म्हणायला हरकत नाही. आणि मॅकॅन्झी आणि रेनबर्ग हे 2 वेगवान गोलंदाज आग ओकत होते. ह्या रेनेबर्ग बद्दल तर मला अजित वाडेकरने असं सांगितलंय की बऱ्याच वेळेला त्याला नुसतं खेळताना हातात झिंजणे यायच्या, इतका तो वेगवान होता. बापू नाडकर्णी असं म्हणतात की केवळ जिगर याचा विचार केला तर ती ऋषी सुरतीची वन ऑफ द बेस्ट इनिंग्स होती. पुढे तो ब्रिस्बेनला गेला आणि ब्रिस्बेनला पुन्हा त्याने अर्धशतक ठोकलं आणि 6 बळी घेतले. त्यावेळेला त्याची जी वृत्ती होती लढण्याची मैदानावरची आणि मैदानाबाहेरची सुद्धा, किंवा मैदानावर प्रत्युत्तर देण्याची सुद्धा, ती टिपिकल ऑस्ट्रेलियन वृत्ती होती. म्हणजे मैदानावर अत्यंत टफ व्हायचं, आपल्या प्रतिपक्षाला काहीही बोलायचं. हे जे ऑस्ट्रेलियन खेळाडू करू शकत ना तेच ऋषी सुरती करायचा. आणि कदाचित ते कारण असेल की ऑस्ट्रेलियन मंडळींना ऋषी सुरती आवडला. त्यामुळे त्या क्वीन्सलंडच्या त्या परफॉर्मन्स नंतर पहिल्यांदा वेस्टर्न ऑस्ट्रेलिया ऋषी सुरतीला अप्रोच झाले आणि विचारलं की तू शेफील्ड शील्ड खेळतोस का? शेफील्ड शील्ड म्हणजे जशी आपली रणजी ट्रॉफी तशी ऑस्ट्रेलियाची शेफील्ड शील्ड. त्या शेफील्ड शील्डमध्ये तोपर्यंत एकही भारतीय खेळला नव्हता. एकाही भारतीयाला शेफील्ड शील्ड खेळायची ऑफर मिळाली नव्हती. पहिली ऑफर ह्या ऋषी सुरतीला मिळाली वेस्टर्न ऑस्ट्रेलियासाठी. पण त्या ब्रिस्बेनच्या मॅचमध्ये तो इतका उत्कृष्ट खेळला की ब्रिस्बेनच्या मेयरने, त्यांच्या महापौरांनी स्वतः ऋषी सुरतीला भेटून विनंती केली की तू वेस्टर्न ऑस्ट्रेलियासाठी नको, तो आमच्यासाठी म्हणजे क्वीन्सलंडसाठी खेळ. आणि त्यानंतर ऋषी सुरती हा क्वीन्सलंडसाठी खेळला आणि पुढे त्या क्वीन्सलंडमध्ये तो 35 वर्ष राहिला. म्हणजे क्वीन्सलंडचं जे नातं त्याचं जुळलं होतं ते इतके वर्ष पुढे टिकलं. त्यानंतर भारतीय संघ न्यूझीलंडला गेला, तिथेही त्यांनी अतिशय चांगला परफॉर्म दिला आणि एका कसोटीत, म्हणजे जी कसोटी भारताने शेवटची कसोटी जिंकली आणि रबर जिंकलं पहिल्यांदा परदेशात, तिथे त्यांनी 99 धावा केल्या आणि विकेट्स घेतल्या. न्यूझीलंडचा जो एक क्रिकेट रायटर होता ब्रिटंडन, त्याने असं लिहिलं की ऋषी सुरती हा भारतीय संघातला त्यावेळेला सर्वोत्कृष्ट फलंदाज वाटत होता की तो कुठल्याही प्रकारच्या गोलंदाजीला आरामात खेळू शकत होता. त्याच्यानंतर ऋषी सुरती भारतात आला आणि एखाद 2च कसोटी सामने खेळला. तो मुंबईला त्याची शेवटची कसोटी खेळला ऑस्ट्रेलिया विरुद्ध आणि त्या कसोटीमध्ये पुन्हा ऑस्ट्रेलिया फलंदाजाची झोपली. तो फलंदाज होता ऑस्ट्रेलियाचा कॅप्टन बिल लॉरी. सुरतीच्या हातून बॉल सुटला, लॉरीने तो बॉल सोडला नाही. लॉरी त्या बॉलकडे गेला आणि लॉरीने तो बॉल ठोकून काढला आणि 4 रन्स घेतल्या. ह्याचा ऋषी सुरतीला प्रचंड राग आला. बरं, एवढं करून लॉरी थांबला नाही तर लॉरीनी पुन्हा 1-2 शिव्या ऋषी सुरतीला घातल्या. पारसीच माणूस तो, त्यांनी त्याला छान प्रत्युत्तर दिलं. पण दोघांचा खुन्नस तिथे संपला नाही. सेकंड इनिंगला ऑस्ट्रेलियाला फक्त 66 धावा जिंकायला हव्या होत्या आणि त्या त्याने आरामात काढल्या सुद्धा. पण लॉरी बॅटिंगला आल्यानंतर ऋषी सुरतीने पतौडीकडून बॉल घेतला नवा चेंडू टाकण्यासाठी. 12 पावलाचा स्टार्ट घेतला आणि त्यांनी बिल लॉरीची दांडी उडवली. त्या स्टंपचे 2 तुकडे झाले. त्या स्टंपचे तुकडे शेवटपर्यंत ऋषी सुरतीने आपल्याकडे जपून ठेवले होते. ऋषी सुरती ह्या वृत्तीचा माणूस होता आणि म्हणूनच तो शेफील्ड शील्डमध्ये टिकला. ऋषी सुरतीनंतर दुसऱ्या कुठल्याही भारतीय क्रिकेटपटूने शेफील्ड शील्ड खेळली नाही. त्यांना आमंत्रण आलं की नाही मला कल्पना नाही, पण दुसरा कुठलाही क्रिकेटपटू खेळला नाही. पण ऋषी सुरती ह्या त्याच्या वृत्तीमुळे तो ऑस्ट्रेलियन क्रिकेटमध्ये सोडा विस्कीत मिसळावा तसा मिसळून गेला. डायसन हा क्रिकेटपटू असं म्हणतो की तो पहिला भारतीय होता आमच्याबरोबर खेळणारा. भारतीय माणूस हा इतरांपेक्षा वेगळा असतो, पण तो असं आम्हाला वाटलं की तो आमचाच आहे. त्याचं बोलणं, चालणं, त्याची वृत्ती ही सगळी आमचीच वृत्ती अशी आम्हाला वाटली. इयान चॅपेल तर आणखीन वेगळं म्हणतो.
तो म्हणतो की रूसी सुरतीला पाहिल्यानंतर आणि रूसी सुरती ज्या पद्धतीने आमच्याशी वागला, आमच्याबरोबर खेळला, जी जिद्द दाखवली, ते पाहिल्यानंतर भारतीय माणसाबद्दलचं मत आमचं बदललं. रूसी सुरती हा तिथे इतका ऑस्ट्रेलियन झाला. तिथेही त्यांनी गट्स दाखवले. वेस्टर्न ऑस्ट्रेलिया विरुद्ध ज्यावेळेला लिली खेळत होता तेव्हा त्यांनी एक दमदार शतक तिथे ठोकलं. क्रिकेट संपल्यानंतर त्यांनी तिथे कोचिंग केलं आणि तो तिथेच राहिला. रूसी सुरतीने कसोटी क्रिकेटमध्ये 1263 धावा केल्या आणि 42 विकेट्स घेतल्या. आजच्या काळाचा जर विचार केला तर हा परफॉर्मन्स चिरीमिरी वाटेल, कारण आज खूप मॅचेस मिळतात. त्या काळामध्ये इतके कसोटी एकापाठोपाठ एक कोणाला मिळत नव्हते. आणि रूसी सुरतीची करिअर, जसं तुम्हाला सुरुवातीला म्हटलं की बरेच अष्टपैलू खेळाडू भारतीय संघात असल्यामुळे त्याला सातत्याने कसोटी सामने मिळाले नाही. पण जेव्हा त्याला एक मोठी संधी मिळाली तेव्हा त्या संधीचं सोनं त्यांनी केलं आणि मग आपलं आयुष्य सुद्धा बदललं. इयान चॅपेल तुम्हाला माहिती आहे की अत्यंत खडूस माणूस आहे. तो सहजासहजी कोणाची स्तुती करत नाही, पण रूसी सुरतीबद्दल त्याला प्रेम होतं आणि अनेक वेळेला त्यांनी रूसी सुरतीची स्तुती केलेली आहे. त्याचं म्हणणं असं होतं की रूसी सुरती वॉज डिलाइट ऑफ द कॅप्टन. का डिलाइट ऑफ द कॅप्टन? की ज्या वेळेला अशी परिस्थिती असेल की विकेट गोलंदाजीला अनुकूल आहे आणि तुम्हाला एक एक्स्ट्रा बॉलर हवा आहे, पण त्याचबरोबर तुमची बॅटिंग कमी करायची नाही, तर रूसी सुरती उपयोगी पडायचा. तुम्ही एक एक्स्ट्रा बॉलर घेऊ शकायचा. आणि जर तुम्हाला एक्स्ट्रा बॅट्समन हवा असेल, कंडिशन्स तशा असतील, तर मग पुन्हा रूसी सुरती उपयुक्त पडायचा, कारण तो वेगवान गोलंदाजी सुद्धा टाकायचा आणि तो लेफ्ट आर्म स्पिन सुद्धा टाकायचा. तुम्ही एक्स्ट्रा बॅट्समन घेऊ शकायचा. तो म्हणायचा की सोबर्स हा आधुनिक क्रिकेटमध्ये जन्माला आला, ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि आधुनिक क्रिकेटचा तो राजा होता, त्याच्यापेक्षा मोठा कुणी नव्हता. पण रूसी सुरतीची तुलना जर त्याच्याबरोबर होत असेल आणि त्याच्याबरोबर केली जायची आणि ती योग्य होती, रूसी सुरतीचा हाच मोठेपणा आहे. क्वीन्सलंडमध्ये जरी रूसी सुरती सेटल झाला असला तरी सुद्धा तो अधूनमधून भारतात यायचा. एकदा तो असाच भारतात आला होता आणि त्याला ब्रेन स्ट्रोक झाला आणि त्यातच तो गेला. त्याची एक अशी इच्छा होती की आपलं आयुष्य जरी ऑस्ट्रेलियात गेलं तरी आपण भारतात मरावं. परमेश्वराने ती इच्छा त्याची पूर्ण केली.